नमस्कार मंडळी, मी स्मिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते घरगुती आणि बरंच काहीमध्ये. तर आम्ही आहोत आता हम्पीमध्ये आनेगुंदी परिसरात आणि आता आम्ही करणार आहोत कोरॅकल राईड. हम्पीचे अजूनही व्हिडिओ विरूपाक्ष टेम्पल, अंजनाद्री पर्वत, कमल महल, नरसिंह देवाची मूर्ती, भूमिगत शिवमंदिर, श्रीकृष्ण मंदिर हे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसाल तर नक्की जाऊन पहा, प्लेलिस्टमध्ये आहेत. जेव्हा आपण हम्पीचा विचार करतो तेव्हा आपल्याला आठवतात मंदिरे, प्रचंड खडक, पण इथे एक वेगळा अनुभवही घेता येतो, जो अधिक शांत आणि मनाला प्रसन्न करणारा आहे. आपल्याला नेहमीच्या होडीत बसायची सवय असते आणि ह्या गोल होडीमध्ये एकदा तरी बसलेच पाहिजे. ह्या होड्या अगदी गोलाकार असतात, जणू काही पाण्यावर तरंगणाऱ्या मोठ्या टोपल्याच. या भागात शतकानुशतके त्यांचा वापर केला जात आहे. पर्यटनाचा प्रसार होण्याआधीपासूनच येथील लोक नदी ओलांडण्यासाठी, सामानाची ने-आण करण्यासाठी आणि गावादरम्यान प्रवास करण्यासाठी या कोरॅकलचा वापर करत आले आहेत. ही होडी बांबूपासून बनवली जाते. नाविक वल्ह्याचा वापर करून तिला दिशा देतात आणि फिरवतात. होडी गोलाकार असल्यामुळे पाण्यावरून जाताना अनेकदा स्वतःभोवती हळुवारपणे फिरते. वल्ह्याची जलद हालचाल केल्यानंतर बोट अधिक वेगाने गोल गोल फिरू लागते. हा क्षण प्रत्येक प्रवाशाच्या लक्षात राहण्यासारखा आहे. आम्ही बोटीच्या कडा घट्ट पकडल्या होत्या स्वतःचा समतोल राखण्यासाठी. खरंच या गोलाकार होड्यांमधला अनुभव खूप छान आहे. तुम्ही जर हम्पीला गेलात तर नक्की या कोरॅकल राईडचा अनुभव घ्या. आता मला ग. दी. माडगूळकर यांची कविता म्हणावीशी वाटते. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणून हीच जग चाले, नदी माहेराला जाते म्हणून हीच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. धन्यवाद.